तू करीत राह आम्ही तर आका काय करतं तुका माहिती ना मगापासून काय करता येतं काय डोळे फुटले तुझे कान पड तू करत राह काम दोनों हातान तकडे हात एक एक धर असं हा करीत राह खाली बघित राह तुम्ही हाक मारल्यावर वर बघ माझ्याकडे रागान बघा आका काय करतं अरे काय करता तुका दिसणार नाही डोळे फुटले तुझे करीत राह तू आका काय करतं काय करतोय दिसला नाही तुका मगापासून हसता आका काय करतं या अरे मगापासून बघलो ना काय करतोय त्या डोळे फुटले तुझे जायचं